Morning student, welcome in my lecture. Today we are going to learn 3.3 note making. In previous lecture we had already studied about mind mapping activity. आपण mind mapping activity पाहिलेली आहे. आता आपण काय पाहणार आहोत, नोट मेकिंग ॲक्टिव्हिटी जी आहे ते पाहणार आहोत. तर 147 पेज नंबर, ओपन युअर टेक्स्ट बुक. 147 याच्यावरती आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. कंप्लीट द वेब और डिस्कस इन ग्रुप, व्हाय यू टेक नोट्स और व्हाय टेक नोट्स, सो इम्प्रूव्हमेंट इन लिसनिंग. तर याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत की कशाप्रकारे आपण नोट मेकिंग लिहावी. तर बऱ्याचदा आपण ज्यावेळेस नोट मेकिंग लिहित असतो त्यावेळेस जे इम्पॉर्टंट तुम्हाला जे वर्ड सांगितले जाते ते तुम्ही नोट डाऊन करत चला. तुमच्या नोटबुक जवळ ठेवा, नोट डाऊन करत जावा. आणि सगळ्यात अगोदर तुम्ही स्वतःची काळजी पहिल्यांदा घ्या. कारण का, तर कोरोनाच्या परिस्थितीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तर आपण आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटीला सुरुवात करणार आहोत. कंप्लीट द वेब. देर इज वी टेक नोट्स ऑफ. नोट्स ज्या असतात त्या कशाच्या काढायच्या आहेत, तर एक्झाम्पल्स इथं दिलेलं आहे. ॲज अ स्पीच. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्या वेळेस तुम्ही लेक्चर ऐकता त्यावेळेस तुम्ही तुमच्याबरोबर एक नोटबुक आणि पेन तुमच्याबरोबर नोट डाऊन करण्यासाठी ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे स्पीच दिलं जाईल त्यातले इम्पॉर्टंट नोट्स तुम्ही नोट डाऊन करू शकता तुमच्या नोटबुकमध्ये. सेकंड वी कॉल्ड ॲज लेक्चर. बघा, आता हे जे स्पीच भेटतं ते कशामधून भेटतं, तर तुम्हाला लेक्चर्स असतील किंवा एखाद्याचं स्पीच असेल त्यामधून भेटत असतं. सो लेक्चर इज ऑल्सो वी टेक नोट्स ऑफ लेक्चर. आपल्याला ग्रॅज्युएशन लेवलला सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण नोट्स काढत असतो त्यावेळेस लेक्चर ऐकून आपल्याला नोट्स काढता आले पाहिजेत. म्हणजेच काय की प्रत्येक वेळेसच टीचर आपल्याला ब्लॅकबोर्डवरती लिहून देऊ शकत नाहीत. त्यामुळं एक्झाम्पल्स आपण लिहू शकतो ॲज अ. तर स्पीच पाहिलं आपण, लेक्चर पाहिलं. आता आपण कशाचे द्वारे नोट्स काढू शकतो, ॲज अ आर्टिकल असतील. एखादा आर्टिकल असेल तर त्याच्यावरून आपण वी टेक द नोट्स ऑफ आर्टिकल्स और वी टेक द नोट्स ऑफ बुक. आपण एखाद्या बुकचं सुद्धा, पुस्तकाचं सुद्धा नोट डाऊन करू शकतो ॲज अ स्पीच, लेक्चर, बुक अँड आर्टिकल्स. सेकंड, डिस्कस इन ग्रुप्स, व्हाय यू टेक नोट्स. सो फर्स्ट यू डिस्कस इन ग्रुप्स अँड व्हाय यू टेक नोट्स. तुम्ही नोट्स का घेता, कशासाठी घेता ते तुम्ही ग्रुपमध्ये डिस्कस करू शकता. व्हाय टेक्स नोट्स. फॉर एक्झाम्पल, फर्स्ट हिअर इज गिवन इम्प्रूव्हमेंट इन लिसनिंग अँड बिकम्स अँड ॲक्टिव्ह प्रोसेस. बघा, इम्प्रूव्हमेंट इन लिसनिंग बिकम्स अँड ॲक्टिव्ह प्रोसेस. आता इम्प्रूव्हमेंट, लिसनिंग म्हणजे लिसनिंग स्किल जे आहे त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी बघा ॲज ॲक्टिव्ह प्रोसेस. ती कशी प्रोसेस आहे, ॲक्टिव्ह प्रोसेस आहे. लिसनिंग म्हणजे तुमची लिसनिंग स्किल जे आहे ती इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी एक ॲक्टिव्ह प्रोसेस म्हणून तुम्ही नोट डाऊन करू शकता. सेकंड वी कॉल्ड ॲज अ रिड्युसेस स्टडी टाईम अँड व्हेरी हेल्पफुल ड्युरिंग रिव्हिजन. आता रिड्युसेस स्टडी टाईम म्हणजे काय की ज्या वेळेस आपण नोट डाऊन करत असतो, समजा की आपण एखादं बुक वाचलं, एखादं बुक नोट डाऊन केलं आणि ते वाचताना जर रीडिंग झाल्यानंतर आपण ते नोट डाऊन करतो तुमच्या नोटबुकमध्ये, तर त्यानंतर आपल्याला रिड्युसेस स्टडी टाईम म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त जो ते पुस्तक वाचायला जेवढा वेळ गेला त्यावेळेस रिव्हिजन करायला आपल्याला सोपं जातं. सो रिड्युसेस स्टडी टाईम्स अँड व्हेरी हेल्पफुल ड्युरिंग रिव्हिजन. थर्ड, हेल्प्स इन प्रेझेंटिंग इम्प्रेसिव्ह असाइनमेंट क्विकली. आता बघा, हेल्प्स इन प्रेझेंटिंग इम्प्रेसिव्ह असाइनमेंट क्विकली. आता ते असाइनमेंट जे असतात ते इम्प्रेसिव्ह असतील आणि कशात तर लगेच ताबडतोब त्या प्रेझेंटिंग करायचे असतात असाइनमेंट. सो हेल्प्स इन प्रेझेंटिंग इम्प्रेसिव्ह असाइनमेंट ॲज अ क्विकली. अँड फोर्थ, लीड्स टू बेटर अकॅडमिक प्रोफेशन परफॉर्मन्स ओव्हरऑल. अँड बघा, लीड्स टू बेटर अकॅडमिक परफॉर्मन्स ओव्हरऑल.
म्हणजे ॲकॅडमिक परफॉर्मन्स आपलं कसं आहे ओव्हरऑल त्याच्यावरून कळतं की आपल्याला सगळे जे वर्ड्स आहेत ते नोट डाऊन करता येतात का. तर त्याचे स्किल जे आहे. सो व्हाय टेक युअर नोट्स. फर्स्ट इज इम्प्रूव्हमेंट इन लिसनिंग बिकम्स अन ॲक्टिव्ह प्रोसेस. एक आपल्याला ॲक्टिव्ह म्हणजे कृतिशील बनवते ज्यावेळेस आपण एखादी इम्प्रूव्हमेंट होते आपल्या कशामध्ये लिसनिंग आणि आपण लगेच रायटिंग करत असतो. सो रिड्युसेस स्टडी टाईम्स अँड व्हेरी हेल्पफुल ड्युरिंग रिव्हिजन. आपलं जे स्टडी टाईम आहे ते रिड्यूस कमी करतं आणि व्हेरी हेल्पफुल ड्युरिंग रिव्हिजन आणि आपल्याला रिव्हिजन करण्यासाठी ते एक मदतनीस होतं आणि हेल्प्स इन प्रेझेंटिंग इम्प्रेसिव्ह असाइनमेंट क्विकली. बघा, प्रेझेंटिंग इम्प्रेसिव्ह असाइनमेंट क्विकली. आपल्याला एखादी असाइनमेंट द्यायची असेल, प्रेझेंट करायची असेल तर ती इम्प्रेसिव्ह आणि चांगल्या प्रकारे इम्प्रेसिव्ह ॲज अ इम्पॅक्ट होईल लगेच क्विकली. सो लीड्स टू बेटर ॲकॅडमिक परफॉर्मन्स ओव्हरऑल. आणि त्याच्यावरून आपलं जे ओव्हरऑल आपलं परफॉर्मन्स कसा आहे ते आपल्या लक्षात येईल. बघा, बेटर नोट्स विल हेल्प यू रिमेंबर कन्सेप्ट्स. जरा आपण प्रत्येक सब्जेक्टच्या आता तुम्ही एक्झामला बघा आपण टेन्थ स्टँडर्डच्या एक्झामच्या वेळेससुद्धा बघा ज्या आपण नॉव्हेल्स वाचतो किंवा नॉव्हेल्सचंसुद्धा आपण ॲप्रिसिएशन असेल किंवा पोएम असेल किंवा प्रोज असेल त्यावेळेस आपण आपलं ओपिनियन जे आहे आपण मांडता आलं पाहिजे. सो बेटर नोट्स आणि आपल्याला नोट्स काढता आल्या पाहिजे प्रत्येक सब्जेक्टच्या. सो बेटर नोट्स विल हेल्प यू रिमेंबर कॉन्सेप्ट अँड develop meaningful as a learning skills and gain will help you remember concepts and develop meaningful learning skills and gain better understanding of a topic and discuss in group different as the styles or methods you use in your note making or note taking, for example as underlying important facts. बघा अजून एकदा वाचते मी, तुमच्या लक्षात येईल. बेटर नोट्स विल यू हेल्प यू रिमेंबर कन्सेप्ट्स. आपण ज्यावेळेस नोट्स काढतो त्यावेळेस आपल्याला ज्या संकल्पना मांडायच्या आहेत किंवा ज्या लक्षात ठेवायच्या आहेत त्या लक्षात राहतात ज्यावेळेस तुमच्या नोट्स ज्या आहेत त्या चांगल्या असतील तर. म्हणजे तुमच्या नोट्स कशा काढतात. सो बेटर नोट्स विल हेल्प यू रिमेंबर कन्सेप्ट्स, डेव्हलप मिनिंगफुल लर्निंग स्किल्स. आणि आपली जी मिनिंगफुल लर्निंग स्किल जे आहे ती डेव्हलप होते अँड गेन बेटर अंडरस्टँडिंग ऑफ अ टॉपिक. आणि आपल्याला जो टॉपिक आहे तो बेटर अंडरस्टँडिंगसाठी महत्त्वाचा आहे. तो बेटर अंडरस्टँडिंग लगेच आपल्याला तो आत्मसात करता येतो. सो डिस्कस इन ग्रुप डिफरंट स्टाईल्स ऑर मेथड्स. आणि आपण काय करायचं आहे आपल्या ग्रुपमध्ये तो डिस्कस करायचा आहे. डिफरंट युअर मेथड्स अँड यूज you as a, for example we have given here a few of methods employ, for example note making as find out the methods on their own, for example selection of method or summary of the whole lecture or speech. आपण एखाद्या लेक्चरची किंवा स्पीचची जी समरी आहे सारांश आहे ते थोडक्यात सांगू शकतो किंवा ABC फॉर एक्झाम्पल DEF GHI आउटलाईन मेथड. मग त्याच्यामध्ये आउटलाईन मेथड्स कुठल्या तर इन आउटलाईन मेथड्स यू पुट द मेन आयडियाज टॉपिक क्लोजेस्ट. मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल्स आले, एक्झाम्पल्स वेगवेगळे येतात. सो नोट मेकिंग बेटर नोट्स विल हेल्प यू फॉर एक्झाम्पल टू अंडरलाईन ॲज इम्पॉर्टंट फॅक्ट्स. तुम्ही ज्यावेळेस इम्पॉर्टंट फॅक्ट जे आहेत त्याच्यामधले त्याला तुम्ही अंडरलाईन करू शकता जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट वेळेस रिव्हिजन करताना ते सोपं जाईल. आता नोट मेकिंग आणि नोट टेकिंग याच्यामध्ये काय डिफरन्सेस आहेत ते आपण पाहणार आहोत. बोथ द स्किल्स आर टोटली डिफरंट. दोन्ही जे स्किल्स आहेत ते एकमेकाशी टोटली डिफरंट आहेत, वेगळे आहेत. नोट टेकिंग अँड नोट मेकिंग. सो बोथ द स्किल्स आर टोटली डिफरंट. नोट टेकिंग इज अ पॅसिव्ह प्रोसेस विच इज अंडरटेकन ड्युरिंग लेक्चर. बघा, नोट टेकिंग इज अ पॅसिव्ह प्रोसेस विच इज अंडरटेकन ड्युरिंग अ लेक्चर. सो नोट टेकिंग ॲट अ ग्लान्स gives a complete views of a paragraph or any content which contains the main points and supporting and details of what is heard or during lectures or speech. And taking notes while reading from different books and present for different purposes. The note making is a more active and focused writing skill
where a concrete as a connection between all relevant and concept. So words is drawn to infuse or connect all thoughts together by a method, points and tree diagram and table एक्सेट्रा. फॉर एक्झाम्पल बघा, नोट मेकिंगमध्ये आणि नोट टेकिंगमध्ये डिफरन्सेस काय आहे तर बघा, याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे द बोथ स्किल्स आर टोटली डिफरंट. नोट टेकिंग अँड नोट मेकिंग बोथ स्किल्स हे काय आहेत, कौशल्य आहेत. सो बोथ द स्किल्स आर टोटली डिफरंट. सो नोट टेकिंग इज अ पॅसिव्ह प्रोसेस विच इज अंडरटेकन ड्युरिंग लेक्चर. नोट टेकिंग काय आहे, एक पॅसिव्ह प्रोसेस आहे. नोट टेकिंग इज अ पॅसिव्ह प्रोसेस विच इज अंडरटेकन ड्युरिंग अ लेक्चर. जे आपण लेक्चर चालू असताना ज्या नोट्स काढतो ॲज अ नोट टेकिंग, आपण त्याला काय म्हणू शकतो, ॲज अ नोट टेकिंग. अँड नोट टेकिंग इज अ पॅसिव्ह प्रोसेस अँड नोट मेकिंग इज अ मोर ॲक्टिव्ह फोकस्ड ऑन अ रायटिंग स्किल. बघा, नोट टेकिंग आणि नोट मेकिंगमध्ये फर्स्ट डिफरन्स काय आहे तर नोट टेकिंग इज अ पॅसिव्ह प्रोसेस विच इज अंडरटेकन ड्युरिंग लेक्चर, which is undertaken during lectures, but note making is a more active focused writing skill. Note making is a more active focused writing skill where a concrete connection between all relevant concepts and word is drawn to infuse. So note taking is at a glance gives a complete views of photograph or any content which contains as the main points and supporting detail of what is heard during lectures or speech. So what is the important when you are note taking? Note taking at a glance gives a complete views of a paragraph. पूर्ण त्या पॅराग्राफवरती आपण कंप्लीट व्ह्यूज काढू शकतो. और एनी content which contains as the main points and supporting as the detail of what is heard during the lecture or speech. आपण त्या लेक्चरच्या वेळेस काय ऐकलं, म्हणजे ते लेक्चर चालू असताना आपण जे ऐकलं ते आपण नोट डाऊन करू शकता. एक्झाम्पल सांगू शकता. टेकिंग नोट्स व्हाईल रीडिंग फ्रॉम डिफरंट बुक्स. बघा, taking notes while reading from different books. So when you are reading different books, then you are taking notes. That is the most important. Note taking याचा अर्थ काय की taking notes while reading from different books and present for different purposes. So note making is a more active and focused as a writing skill and where a concrete and connection between all relevant. आता बघा, आपण काय काय पाहिलेलं आहे. नोट टेकिंग इज अ पॅसिव्ह प्रोसेस, नोट मेकिंग इज अ ॲक्टिव्ह प्रोसेस अँड नोट टेकिंग इज अ विच इज अंडरटेकन ड्युरिंग लेक्चर, बट नोट मेकिंग इज अ रायटिंग स्किल वेअर कनेक्शन बिटवीन all relevant concept and word is drawn to infuse or connected all thoughts and together by a methods. So similarities between note making and note taking. तर बघा, आपण सिमिलॅरिटीज पाहणार आहोत नोट मेकिंग आणि नोट टेकिंगमध्ये. सो बोथ प्रोव्हाइड्स द स्टुडंट विथ मटेरियल फॉर easy references, preparation and study during an examination. बघा, सिमिलॅरिटीज काय आहेत. आता आपण डिफरन्सेस पाहिलेले आहेत. बघा, लेस अंडरस्टँडिंग, मोर अंडरस्टँडिंग, सिमिलॅरिटीज. फॉर एक्झाम्पल, नोट टेकिंग अनलाइक नोट मेकिंग और नोट मेकिंग इज अन इन्व्हॉल्वड ॲक्टिव्हिटी. इट इज फोकस्ड रायटिंग स्किल. बघा, नोट मेकिंगमध्ये कुठल्या ॲक्टिव्हिटीवरती फोकस केला जातं तर रायटिंग स्किलवरती. पण नोट टेकिंगमध्ये द स्टुडंट्स युजली पिक्स आउट द सेंट्रल आयडिया आणि कनेक्ट्स ऑल द प्रायमरी, सेकंडरी अँड टर्टियरी ॲज द डाटा युझिंग द मोस्ट इम्पॉर्टंट. So differences between as a note making and note taking. So note taking we called as a unlike as a note making is a passive activity. The source of note taking is a generally a lecture or speech as the flows from as a linear mode. Then similarities between as note making and note taking. आता आपण similarities कुठले कुठले आहेत नोट मेकिंग आणि नोट टेकिंग मध्ये. बघा, similarities
नोट मेकिंग आणि नोट टेकिंगमध्ये both provides the student with material for easy references and prepare study during an examination. बघा तर बघा नोट मेकिंग सिमिलरिटीज बिटवीन नोट मेकिंग both provides the students with material for easy references and preparation and the study during an examination. So both note making and note taking provide the students with study material boiled down to their essential. Second, both did the student in remembering fact easier as it utilizes both reading and listening senses. So such study materials enables quick revision and act as ready references. So both have the same purpose, and that is for the student to excel in their studies. Both have the same purpose that is for the student to excel in their studies. Both help the students to concentrate better and effectively. both help the student to concentrate better and effectively. आपल्याला दोन्ही चांगल्या तऱ्हेने कॉन्सन्ट्रेट बेटर अंडरस्टँडिंग आणि इफेक्टिव्हली साठी आपण नोट मेकिंग अँड नोट टेकिंगचा वापर करू शकतो. बघा नोट मेकिंग अँड नोट टेकिंग. सो नोट टेकिंग ओनली जोटिंग डाऊन पॉईंट्स इन्व्हॉल्व्स नो साइड्स इंटरप्रिटेशन. त्याच्यामध्ये नोट टेकिंगमध्ये ओनली जोटिंग डाऊन पॉईंट्स, त्याच्यामध्ये जोटिंग डाऊन पॉईंट्स जे आहेत ते फक्त इन्व्हॉल्व केले जाते. इन्व्हॉल्व्स नो साइड्स इंटरप्रिटेशन, त्याच्यामध्ये कुठल्याही दृश्याचं इंटरप्रिटेशन दिलं जात नाही. बट नोट मेकिंगमध्ये हेल्प्स स्टुडंट टू सी इच पॉईंट क्लिअरली. जो स्टुडंट्स आहे, विद्यार्थी आहे, तो प्रत्येक पॉईंटला कशा तऱ्हेने पाहू शकतो, ॲज अ क्लिअरली स्पष्टपणे पाहू शकतो. अलॉंग विथ इट्स लिंक ऑर कनेक्शन विथ इच अदर. Link and connection with each other. So very little note taking, very little changes are required. आता कुठले चेंजेस त्याच्यामध्ये रिक्वायर्ड केलेले आहेत बघा. आणि सेकंडमध्ये नोट मेकिंगमध्ये easier to change the notes made. Third, note taking points from one source at a time and involves the taking points from different sources. In note making involves the taking points from different sources, and note taking points from one sources at a time. Third, note taking less understanding. आपल्याला नोट टेकिंगमध्ये लेस अंडरस्टँडिंग, कमीत कमी अंडरस्टँडिंग होतो, बट नोट मेकिंगमध्ये मोर अंडरस्टँडिंग होतं. अँड फोर पॉईंट्स ऑर नोट्स आर रिटन इन फुल फॉर्म. ज्यावेळेस नोट टेकिंग करत असतो त्यावेळेस आपण जे पॉईंट्स काढतो किंवा नोट्स काढतो ते कुठल्या फॉर्ममध्ये काढतो, ॲज अ रिटन इन फुल फॉर्म. सो पॉईंट्स गिवन बाय फोर्सेस और सोर्सेस आर टेकन बाय डायरेक्टली. सो नोट मेकिंग इज ऑफन इन शॉर्ट फॉर्म. आणि ज्यावेळेस नोट मेकिंग करत असतो ते नेहमी कशामध्ये असतो, शॉर्ट फॉर्ममध्ये असतो. ओनली गिव्स द अर्ली कॉन्फिगरेशन फॉर द होल टॉपिक्स. And helps the student in capturing its main key. So notes are made from sources, and they are as made since the time available is limited, and the constructed by the learners so themselves in handmade or in computer as typed form. So notes are made from sources, they are handmade since the time available is limited, and constructed by the learners them as themselves in handmade or in computer typed फॉर्म. फॉर एक्झाम्पल बघा, म्हणजे आपल्याला वाटतं की नोट मेकिंग आणि नोट टेकिंग जे कॉन्सेप्ट आहे ती एकच आहे, आयडिया जी आहे ती एकच आहे, पण देअर आर सम डिफरन्सेस. फॉर एक्झाम्पल अजून एकदा रिव्हिजन करते बघा. इन नोट टेकिंग ओनली जॉटिंग डाऊन पॉईंट इन्व्हॉल्व्स नो साइड्स इंटरप्रिटेशन. सेकंड, व्हेरी लिटल चेंजेस आर रिक्वायर्ड. थर्ड, टेकिंग पॉईंट्स फ्रॉम वन सोर्स ॲट अ टाइम. थर्ड, फोर्थ, लेस अंडरस्टँडिंग. फिफ्थ, points or notes are written in full form. Points given by sources are taken directly.
Next, only gives the early configuration for the whole topic, and notes are made from sources. They are handmade since the time available is limited. Time is limited. Note making helps student to see each point clearly along with its link or connection with each other. Second, easier to change the notes made. Third, involves the taking points from different sources. And fourth, more understanding. नेक्स्ट नोट मेकिंग इज ऑफन इन शॉर्ट. नोट मेकिंग कशी असते, शॉर्टमध्ये असते आणि नोट टेकिंग जी असते ती फुल फॉर्ममध्ये लिहिली जाते. हेल्प द स्टुडंट्स इन कॅप्चरिंग इट्स मेन की capturing main key and constructed by the learners themselves in handmade or in computer typed as a form. The page number 148. Next, on the page number 149 we see styles of note making. नोट मेकिंग जी स्टाईलचं आहे त्याचा प्रकार आहे, स्टाईल आहे, शैली आहे, ती कशा प्रकारे दिलेली आहे. टेबल्स, चार्ट्स, व त्याच्यामध्ये बार चार्ट्स, पाय चार्ट्स, फ्लो चार्ट्स, लाईन ग्राफ, ट्री डायग्राम, पिक्टोग्राम्स अँड मॅप्स अँड प्लॅन्स. बघा एक्झाम्पल्स बघा त्याच्यामध्ये दिलेलं आहे. टेबल्स, चार्ट्स, बार चार्ट्स, पाय चार्ट्स, फ्लो चार्ट्स, लाईन ग्राफ, tree diagram, pictograms and graph and maps and plans. So Ayurvedic medicine facts. So fundamental of Ayurvedic medicine. To understand Ayurvedic treatment, there is a passage on fundamental of Ayurvedic medicine. To understand Ayurvedic treatment, it is essential to have an idea of how the Ayurvedic system regards the human body, and the basic life force in the body is as prana, which is also found in the elements of analogues to the Chinese notions of chi, as the Swami Vishnudevananda, a yogi and expert, put in prana is in air, but is not the oxygen nor any of its chemical constituents. It is in the food and water and in the sunlight. It is not vitamin, heat or light rays. Food, water, air, etc. are only the media through which the prana flows. So in Ayurveda, there are 5 basic elements that contains as a prana: earth, water, fire, air and ether. So these elements interact and are further organized in the human body as 3 primary categories or basic physiological principles in the bodies that govern all bodily process known as the dosh. So 3 doshas are Vat, Pitta and Kapha. कुठले कुठले दोष आहेत? वात, पित्त आणि कफ. So each individual has unique blend of 3 doshas, so known as the person's prakriti, and which is the reason why Ayurvedic treatment is always personalized in Ayurveda. So illness is regarded as a state of imbalance in one or more of a person's as doshas, and an Ayurvedic physician works to adjust and balance them as a why in a variety of methods. So Vat dosh is associated with air and ether in the body and promotes the movement as agility. So Vat people are typically thin, light, physically dry skinned and very energetic and mentally restless. So when Vat is out of balance, there are often nervous problems. So hyperactivity, sleeplessness, lower back pains and headache. बघा, hyperactivity, sleeplessness, lower back pain and headache. So Pitta dosh is associated with fire and water. In the body, it is responsible for as a metabolic process and digestion. So Pitta characteristics are medium as a build, bodies, fair skin.
So strong digestion and good mental concentration. So pitta imbalance show up and as an anger and aggression and stress related conditions like as a gastritis, ulcers, liver problem and hypertension. So kapha dosh is associated with water, earth. People characterized as cough are generally large or heavy with more oily complexions. They tend to be slow, calm, and peaceful. So, cough discovers manifest emotionally as greed and possessiveness, and physically as obesity, fatigue, branches, and sinus problem. So the कफ दोष इज असोसिएटेड विथ आणि कशा प्रकारे त्याच्या डायग्राम्स दिलेले आहेत आणि प्रत्येक पॅसेज जो आहे त्याच्या डायग्राम्स कसे दिलेले आहेत बघा. सो बेसिक एलिमेंट्स. नाऊ लेट्स कंप्लीट द डायग्रॅम ॲज अ रिप्रेझेंट ॲज अ प्राणा. सो देर इज अ डायग्रॅम. हा डायग्रॅम दिलेला आहे एक्झाम्पलसाठी आपल्याला. त्याच्याद्वारे आपण त्याच्यामध्ये बघू शकतो कशा प्रकारे डायग्रॅममध्ये माहिती दिलेली आहे. कंप्लीट द फॉलोइंग ॲज अ डायग्रॅम द रिप्रेझेंट ॲज अ प्राणा अँड इट्स एलिमेंट्स. सो बेसिक एलिमेंट्स कुठले कुठले आहेत. अर्थ डॅश फायर एअर अँड ॲथर. अर्थ डॅश फायर एअर अँड ॲथर. आपण बघू शकतो याच्यामध्ये तिथं दिलेलं आहे अर्थ. एक्झाम्पल्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये ॲज अ अर्थ, वॉटर, फायर, एअर अँड ॲथर. मग राहिलेल्या जागी कुठलं येतं ॲज अ वॉटर येतं. सेकंड काय येणार तिथं वॉटर येणार. बॉडीली प्रोसेस 3 दोषात. आता बॉडीली प्रोसेसमध्ये 3 दोष आहेत. तर 3 कुठले आहेत. वात, पित्त आणि कफ. वात, पित्त आणि कफ. आता असोसिएटेड विथ. तर वात दोष जो आहे तो कशाशी असोसिएटेड आहे. तर फर्स्ट आहे ॲज अ एअर, ॲथर अँड सेकंड इज अ पित्त. So there is a complete association with. There is information that as a medical or medical and medical prescription. So technological advancement in medicine and clever advertising by as a companies. So there is the बार ग्राफ, लाईन ग्राफ, टेबल हे आपण पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कन्क्लुजनसुद्धा आहे. पाय चार्ट कसा दिला जातो एक्झाम्पल्स दिलेले आहेत. त्याची सेंट्रल जी आयडिया आहे, कीवर्ड्स आहेत किंवा मेन डिव्हिजन्स आहेत और सब डिव्हिजन्स आहेत आणि त्यानुसार त्या सेंट्रल आयडिया आपण लिहू शकतो. सो नोट मेकिंग ऑन द अदर हँड allows active participation in the processing of data and this makes the note maker co-producer of data and the mental energy expended during this creative activity facilities and essay organized as recall whenever necessary. So note taking and note making helps the students save their valuable time during the exam preparation. म्हणजेच काय बघा अजून एकदा सांगते मी तुम्हाला. बोथ नोट टेकिंग आणि नोट मेकिंग हेल्प्स द स्टुडंट सेव्ह देअर व्हॅल्युएबल टाईम अँड ड्युरिंग देअर एक्झाम प्रिपरेशन. सो असोसिएटेड विथ एअर अँड ॲथर अँड पित्त इज असोसिएटेड विथ ॲज अ डिफिकल्टली परफॉर्म्ड, light physically, dry skinned, very energetic, mental restless. And cough is out of balance, water on earth. कॅरेक्टरिस्टिक्स. आता कॅरेक्टरिस्टिक्स कुठले कुठले आहेत वातचे. तर थिन अँड लाईट फिजिकली, ड्राय स्किन्ड असेल, एनर्जेटिक असेल, मेंटली रेस्टलेस असेल. आणि पित्ताचं काय असतील तर कॅरेक्टरिस्टिक्स मीडियम बिल्ट बॉडीज, फेअर स्किन, स्ट्रॉंग डायजेशन, गुड मेंटल कन्सन्ट्रेशन अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कफ. आता कफचे काय कॅरेक्टरिस्टिक्स असतील तर त्याच्यामध्ये बघा. So this is the associated with water and earth, but people characterized as generally large or heavy with more oily complexion. बघा are generally large or heavy with more oily complexion. म्हणजे जास्तीत जास्त त्यांच्यामध्ये काय असतात त्याचं कॉम्प्लेक्शन्स असतात. लास्ट वन इम्बॅलन्स शोज. आता इम्बॅलन्स शोज सगळ्यात अगोदर आपल्याला पित्ताचं दाखवलेलं आहे. पित्ताचा इम्बॅलन्स शोज म्हणजे कशा प्रकारे आपल्याला त्या व्यक्ती इम्बॅलन्स आहेत असं कळतं. वी कॉल्ड एज अ अँगर,
aggressions, stress related conditions, gastritis, ulcer, liver problem, hypertension. बघा अजून एकदा सांगते. अँगर, ॲग्रेशन, स्ट्रेस रिलेटेड कंडिशन्स, गॅस्ट्रिस, अल्सर, लिव्हर्स प्रॉब्लेम अँड हायपर टेन्शन. अँड कफ ॲज अ मॅनिफेस्ट इमोशनली, ग्रीड, पझेसिवनेस. बघा मॅनिफेस्ट इमोशनली, ग्रीड, possessiveness, physically, obesity, fatigue as a bronchitis and sinus problems. Sinus problems. So imbalance shows of what? आता imbalance वातचा जो imbalance आहे तर त्याच्यामध्ये बघा इन आयुर्वेदिका सो दोष देर इज द इलनेस. सो देर आर ऑफन नर्वस प्रॉब्लेम. त्याच्यामध्ये काय होतं वाट इज आउट ऑफ बॅलेन्स. त्यातली लोक आउट ऑफ बॅलन्समध्ये जातात. आणि देर आर ऑफन नर्वस प्रॉब्लेम्स, हायपर ॲक्टिव्हिटी, स्लीपलेसनेस. मग त्याच्यामध्ये लोअर बॅक पेन्स असतील किंवा हेडेक असेल, नेहमी ते नर्वस असणारे त्यांचे प्रॉब्लेम्स असू शकतात. हायपर ॲक्टिव्हिटीज असू शकते. त्याच्यामध्ये स्लीपनेसलेस असेल किंवा लोअर बॅक पेन्स और हेडेक्स. नेक्स्ट एक्झाम्पल. So transfer the above information in the form of table as a bodily process. त्याच्यामध्ये टेबल दिलेला आहे. त्याच्यामध्ये बॉडीली प्रोसेस कुठले कुठले आहेत ॲज अ दोष असोसिएटेड विथ एअर ॲदर कॅरेक्टरिस्टिक्स, इम्बॅलन्स, कॉजेस. पित्त, स्ट्रॉंग डायजेशन अँड कफ, इम्बॅलन्स कॉजेस ॲज अ ग्रीड. सो वी सी ॲज वात कॅरेक्टरिस्टिक्स. वातचे कॅरेक्टरिस्टिक्स कुठले असतील तर वातचे कॅरेक्टरिस्टिक्स जे आहेत वी कॉल्ड ॲज associated with air and ether in the body and promotes movement, but what people typically thin, light and physically dry skin. So pitta dosh is associated with as a fire आणि water. पित्त दोषातली लोक कशाशी असोसिएटेड असतात? फायर अँड वॉटर. देर इज अ स्ट्रॉंग डायजेशन. त्यांचं डायजेशन असतं ते कसं असतं? स्ट्रॉंग असतं. बट देर इज इम्बॅलन्स फॅक्टर्स और कॉजेस. इम्बॅलन्स कॉजेस कुठले कुठले आहेत तर पित्तदोष इम्बॅलन्स शोज ॲज अँगर, ॲग्रेशन, स्ट्रेस रिलेटेड कंडिशन लाईक गॅस्ट्रिटिस, अल्सर, लिव्हर्स प्रॉब्लेम, हायपर टेन्शन. Last one is as a grid, imbalance causes. So there is on the page number 151 there is a activity as a brainstorming activity. So read the following passage carefully and complete the activity. बघा ज्यावेळेस आपल्याला क्वेश्चन्स विचारले जातात त्यावेळेस क्वेश्चन जे आहेत फर्स्ट यू रीड क्वेश्चन्स केअरफुली with the meaning. So read the following passage carefully and complete the activity. Occasional self-medication has always been part of normal living, and the making and selling of drugs has a long history and is closely linked like medical practice itself with beliefs in magic. Only during the last 100 years or so the development of scientific techniques made as diagnosis possible. The doctor is now able to follow up the correct diagnosis of many illnesses with the specific treatment of their causes. In many other illnesses of which the causes remain unknown, he is still limited like the unqualified as prescriber to the treatment of symptoms. Symptoms means what? Lakshane. So the doctor is trained to decide when to treat symptoms only, when to attack the cause. And this is the essential differences between medical prescribing and self-medications. So the advancement, the differences, what are the differences between medical prescribing and self-medication? So advancement is the in technology has brought about much progress in some fields of medicine, so including the development of scientific drugs or therapy. In many countries public health organization is improving and people's nutritional standards have risen. Parallel with such beneficial trends are together as improving people. There is the information when you use. So patients advertising by pharmaceutical. So one is the use of the doctors and
has led to the overuse of drugs, or generally the other is emergence of eating, insufficient sleep, excessive smoking, uh, drinking, and people with disorders as arising from as faulty habits such as this, as well as from unhappy human relationship, and often resort to self medication, and so add the taking of pharmaceuticals to the list. ॲडव्हर्टायझर्स गो टू ग्रेट लेंथ अँड टू कॅच द मार्केट. आता पहिल्यांदा ज्यावेळेस आपण पॅसेज वाचतो तो आपल्या लक्षात येत नसतो, कारण का त्याचे जे शब्द आहेत ते आपण कधीही ऐकलेले नसतात. त्यामुळे प्रत्येक जो पॅसेज असतो तो कमीत कमी 2-3 वेळा वाचावा, जेणेकरून आपल्याला तो लक्षात येईल. सो क्लेव्हर ॲडव्हर्टायझिंग एम्ड ॲट क्रोनिक sufferers who will try anything because doctors have not been able to cure them, and can induce such faith in a preparation, particularly if cheaply priced, and that it will produce by suggestion a very real effect in some people. And advertisements are also aimed at people suffering from mild complaint such as simple cold or cough, which clear up by themselves within a short time. So these are the main reason why as a laxatives, indigestion remedies or painkillers, cough mixtures, tonics, we called as vitamins and iron tablets, so nose drops, ointment, and many other preparation are found in quantify or quantity in many households. So it is doubtful whether taking these things ever improves a person's health, or it may be even takes matters worse. For example, आता आपण काही ज्या गोळ्या असतात आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतो आणि काही आपण स्वतः घेत असतो मेडिकलमधून. सो वर्स बिकॉज ऑफ द प्रिपरेशन मेन कंटेन्स अनसुटेबल इंडायजेशन सो इन्ग्रेडियंट्स. Worse because the takers may become dependent on them. So worse because they might be taken excess. त्याचा डोस असतो तो जास्त झाल्यानंतर तो काय होतो त्याचं घातक ठरतं. So worse because they may cause poisoning, and worst of all because of some symptoms of some serious underlying cause, and may be as the, and therefore medical help may not be sought, and self-diagnosis is a greater danger than self-medication. बघा सेल्फ डायग्नोसिस सगळ्यात जास्तीत जास्त का कारणीभूत आहे आपल्या हेल्थशी रिलेटेड. सो सेकंड, कम्प्लीट द फॉलोविंग पॉईंट्स विथ द हेल्प ऑफ द अबाउट टेक्स्ट अँड गिव्ह अ सुटेबल टायटल. आता आपल्याला सेल्फ मेडिकेशन अँड मेडिकल प्रिस्क्रायबिंग याच्याबद्दल काही चार्ट्स दिलेला आहे, आणि त्या चार्ट्समध्ये आपल्याला जी माहिती आहे ती लिहायची आहे आणि त्याला सुटेबल टायटल द्यायचं आहे, शीर्षक योग्य ते शीर्षक त्याला द्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण तो सब्जेक्ट जो आहे तो कशाशी रिलेटेड आहे तो पहिल्यांदा पहा. सेल्फ मेडिकेशन फॉर एक्झाम्पल पार्ट ऑफ नॉर्मल लिव्हिंग लास्ट 100 years. मग त्याच्यामध्ये वी कॉल्ड ॲज अ सेल्फ डायग्नोसिस इज अ ग्रेटर डेंजर दॅन. कशाशी डेंजर आहे ॲज अ सेल्फ मेडिकेशन्स. सो मेडिकल प्रिस्क्रायबिंग ॲज अ डायग्नोसिस. अँड सेकंड, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट इन मेडिसिन, त्याच्यामध्ये फर्स्ट आहे ड्रग थेरपी. अँड थर्ड, क्लेव्हर ॲडव्हर्टायझिंग बाय ॲज अ pharmaceutical companies. So take advantages of people's need. So worse because of them there was poisoning app. तर याच्याद्वारे आपण नोट टेकिंगमध्ये बघा आजच्या आपण याच्यामध्ये काय लेक्चरमध्ये काय पाहिलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण काय पाहिलेलं आहे, आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटीज पाहिलेल्या आहेत. वी टेक नोट्स ऑफ, आपण नोट्स कशातून घेतल्या पाहिजेत तर एक तर स्पीच, लेक्चर, बुक आणि आर्टिकल्स. अजून एकदा सांगते, स्पीच, लेक्चर, बुक, आर्टिकल्स. आपण एखादं स्पीच ऐकत असतो त्याच्यातून नोट्स काढता येतात आपल्याला लेक्चर ऐकतो त्याच्यातून नोट्स काढता येतात, आर्टिकल्स असेल किंवा बुक्स असतील. व्हाय टेक नोट्स आपण का घ्यायच्या तर इम्प्रूव्हमेंट इन अवर लिसनिंग स्किल अँड ॲक्टिव्ह प्रोसेस इन समराईज फॉर्म. ॲक्टिव्ह प्रोसेस अँड व्हॉट आर द डिफरन्सेस बिटवीन नोट टेकिंग अँड नोट मेकिंग.
आपण नोट टेकिंगमध्ये आणि नोट मेकिंगमध्ये तर डिफरन्सेस काय आहे, तर नोट टेकिंग जी आहे ती कशी आहे ॲज अ पॅसिव्ह आणि नोट मेकिंग कशी आहे ॲज अ ॲक्टिव्ह. And note making is a writing skill, and note taking is as a paragraph views of complete and content with the main point and supporting details of lecture or speech. नोट टेकिंग लेक्चर और स्पीचवरती डिपेंड असते आणि नोट मेकिंगमध्ये रायटिंग स्किल जे आहे ते इम्पॉर्टंट आहे. नोट मेकिंगमध्ये आपण पॉईंट्स काढतो, टी डायग्रॅमसारखे काढतो किंवा टेबल चार्ट्स, मग त्याच्यामध्ये पाय चार्ट्स असेल, फ्लो चार्ट्स असेल, तर अशा प्रकारे. तर सिमिलरिटीज बिटवीन नोट टेकिंग अँड नोट मेकिंग. नोट मेकिंगमध्ये सिमिलरिटीज कुठल्या कुठल्या आहेत, तर बोथ द स्टुडंट्स विथ मटेरियल, इझी रेफरन्स, प्रिपरेशन ड्युरिंग द स्टडी टाइम्स ऑन एक्झामिनेशन अँड बोथ. आणि नोट मेकिंगचा जो फायदा आहे आपल्याला एक्झामिनेशनला तो उपयोगी होतो, नोट मेकिंग असेल किंवा टेकिंग असेल. सो कॉन्सन्ट्रेट बेटर अँड इफेक्टिवली. नोट टेकिंग अँड नोट मेकिंग व्हेरी लिटल चेंजेस अँड लेस अंडरस्टँडिंग अँड मोर अंडरस्टँडिंग. सो नोट टेकिंग आर रिटन इन फुल फॉर्म बट नोट मेकिंग आर रिटन इन अ शॉर्ट फॉर्म. बघा, नोट मेकिंग अँड नोट टेकिंगमध्ये काय फरक आहे. नोट टेकिंग जो आहे तो फुल फॉर्ममध्ये आणि नोट मेकिंगमध्ये ॲज अ शॉर्ट फॉर्म. आय होप यू हॅव अंडरस्टूड व्हेरी वेल. तर ही ॲक्टिव्हिटी जी असते ती आपल्याला 3-4 मार्कासाठी असते, त्यामुळे नोट मेकिंगवरती लक्ष द्या. आणि नेक्स्ट जो पार्ट आहे आपण व्हर्च्युअल मेसेजेस आणि त्याच्या अगोदरचं स्टेटमेंट ऑफ पर्पज आपण तो पाहणार आहोत. ओके.